पेडणे बार्देश ट्रक असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सिंधुदुर्गचे आमदार निलेश राणे यांना आमदार प्रवीण आर्लेकर यांच्या उपस्थितीत धारगळ इथं निवेदन सादर केलं। महाराष्ट्रातील रेती, चिरे आणि दगड यांच्या दरामध्ये मोठी तफावत असल्याचं सांगत हे दर नियंत्रणात आणण्याची मागणी ट्रक असोसिएशनने केली आहे। यावर आमदार निलेश राणेंनी हा विषय 8 दिवसांच्या आत सोडवण्याचे प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलंय। पाहूया। आता मागचे ते विषय होते प्रशासनाचे, ते मी प्रशासनाशी बोलून मी हँडल करतो। आता तुम्ही हे सगळं संघटनेमध्ये जे काय रेट चालवता तो अगोदर काय रेट होता आणि आताचा जो रेट आहे त्याच्यामध्ये तफावत आहे। तर तू आणि हे बाकीचे सगळे कधीतरी बसून त्याच्यावरती मार्ग काढणार आहात का? कारण का रेटच जर परवडणार नाही तर मग कोणच धंदा करू शकत नाही। हा, अरे पण राजा मग एकदा बस ना, एकदा बसलं पाहिजे इकडच्या संघटनेबरोबर। मी आता त्यांना इन्व्हाइट केलंय, पुढच्या आठवड्यामध्ये प्रशासनाशी हे सगळं झाल्यानंतर एकदा आपण बसू। अरे आपल्याला वर्षानुवर्ष एकत्र काम करायचं, असं काय तुम्ही, मला असं वाटायचं की सगळं तुम्ही हँडल करताय खाली। त्या डंपरवाल्यांना पण बोलव, सगळ्यांना एकत्र बोलव, पुढच्या आठवड्यात बसून तो विषय मिटूया। पण तू यांच्याशी बोलून घे तोपर्यंत, मिलिंद शेटे याची। हा, एक मिनिट, बाबासाहेब बोलतात। ए बाबा, ते आपला मालवणचा जो विषय आहे ना, आपल्या वाळूचा, त्यांचं, हॅलो हॅलो, अरे ऐकून घे ना बाबा, कुठे आहेस तू? ऐक, आता ऐक, मी गोवा राज्यात बसलोय, आमदार आर्लेकर साहेबांच्या घरी सगळे वाळू संघटनेचे सगळे सदस्य इकडे आहेत। वाळूचा विषय, मालवणच्या वाळूचा विषय त्यांनी काढला। आता तिकडे त्यांचं म्हणणं असं आहे की कुठेतरी रेटमध्ये नियंत्रण गेलंय, काही कोणाचं काही संबंध नाही, काही कोणाचं काही कंट्रोल नाही। तर जोपर्यंत तुमचं आणि त्यांचं जे काय आपसात बोलणं होतं तोपर्यंत सगळं ठीक होतं। एकदा बोलून घ्या। काय नाव तुझं? फरहान। फरहान, हा, एकदा बस या आठवड्यात आणि मला सांग काय त्याच्यामधलं रिझल्ट येतो ते। पण रिझल्ट काढायचं एवढं लक्षात ठेव। चल, एवढं मला ठाम माहितीये म्हणून मी तुम्हाला एवढं परत परत सांगतोय। बाकीचं माझं काय म्हणणं नाही। उद्या हे लोकांनी नवीन लीडर कोणतरी नेमला तर ते त्यांचं आहे, मी काय त्यांना त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही। आज जोपर्यंत बॉल माझ्या कोर्टात आहे तोपर्यंतच मी तुम्हाला सांगू शकतो। इकडे आमची लोकल गाडी जी गोयात आहे ना, त्यांची रेट आहे 20-21। आणि आता आम्ही इकडून महाराष्ट्रात जाण्याचा डिझेल आम्हाला जास्त लागतो गाडीवाल्याला। आता इकडून लागते 700-800 रुपयांमध्ये गाडी गोयात पोहोचते। पिंडामध्ये खणी लोकल चालू आहे। आता आम्ही तर आमच्या गाडीवर महाराष्ट्रात भरायला लागलं, आम्हाला त्या ट्रिपला 1700 रुपये डिझेल लागतात। त्यांना पण माहिती आहे, म्हणजे ऑटोमॅटिक आमच्या वरचे 4 रुपये पहिली आम्हाला महाग पडले। आणि त्याच्यात साहेब कसं आहे, बाहेरचे लोक जे आहेत, आता बघ त्यांचं म्हणणं बरोबर आहे। जर आपण एक गोष्ट इकडून मागतोय तर तुम्ही तिकडे खाली पाडलात तर मग ती जबाबदारी आपली आहे। बरोबर, आता त्याच्यावरती आपण काय करणार आहात? साहेब कसं आहे माहिती आहे, मला वाटतं गोव्याच्या गाड्या 250 ते 300 आहेत। आपल्याकडे हे साहेब बोलतात त्याप्रमाणे आमच्याकडे गाड्या 40 ते 50 आहेत। मी म्हणतो एक असू दे, ते मी म्हणतो कौटनकर एक असू दे। ओके साहेब, तुम्ही या मताशी सहमत आहात की सगळीकडे रेट सामान माझं पाहिजे? बोलणं झालं नाही. माझं बोलणं त्यांच्याशी मग झालं आता होतं. जर लोकली कोणी जर रेट पाडला तर आपण जबाबदार आहोत. बरोबर? रेट ठरावा तो आम्हाला मान्य आहे। ऐकून घ्या रे बाबा, त्याच्यासाठीच बसलोय ना आपण। 1 रुपया म्हणजे 1 जरी रुपयाने रेट पाडला तर आपण जबाबदार 100% आपण जबाबदार। जे सगळे आपल्याकडे जेवढे लोक नक्की आहेत. नक्की जबाबदार। पण त्याच्यात साहेब कसं आहे, तिकडे ना ते मुकादम वगैरे आहे, ह्या लोकांनी त्यांना पण गाड्या आपल्या नावावर घेऊन दिलेल्या आहे। तिकडचे आम्ही बघून घेतो ना, काय हे आमचा ते होणार नाही. बसलाय. नाही, पण ते एकदा बघा, एकदा इकडे ठरलं ना हा, मग मला सांगायचं की काय बदललं। बरोबर बरोबर आहे। बरोबर। अजूनपर्यंत चर्चा झाली नव्हती, आज चर्चा झाली। आता तुमच्या समोर मी सांगितलं, हे आमचे जिल्हा परिषद सदस्य कौटनकर, आमचा जिल्हा प्रमुख संजू परब, ओळखतो एकदा आपण ठरलं की अमुक अमुक कोणी रेट तिकडचा लोकली पाडला तर पहिला जबाबदार आम्ही। आता सांगा, रेट 22 रुपये खूप 22 रुपयांनी जायचं नव्हे, मार्केट ना तशी। सर ते मुकादम असा पळय ते हाडून मागीर कमी रेटी घालता आणि ते मुकादमाक 3 ट्रिपी दितात ते। आणि दिलेलं आहे 12 ते 15 वर्ष रेट वाढलेला नाही। गेल्या वर्षी रेट आम्ही 20 केला,
पण त्याच्यानंतर काही हे मुकादम किंवा मालकाने तो रेट 19वर आणला, 1 रुपया उलट कमी झाला, तरी पण आम्ही ऍडजस्टमेंट. आता कसं झालं साहेब, मला वाटतं 21 सालापासून आपल्याला जीएसटी लागली आणि आता ते भरायला सांगतात 20 सालापासून जीएसटी, आणि आता ते भरायला लावतात. त्यावेळी आम्हाला ते परवडत होतं, पण आता जीएसटी बसवल्यामुळे मी मागची तेच बोललो, जीएसटी आणि बाकीचा सगळा हो, विजाचा हे वगैरे सगळा भाव खर्च वाढलाय. वाढलाय. नावीलाज आहे. सगळं कॅल्क्युलेशन करून बसलो इथे भाऊ. बरोबर. आता आपण हा विषय इकडे क्लोज करूया 22 रुपयावर. नाही साहेब होणार. नाहीतर 20 रुपये तर ऑलरेडी होताच. बघा, 20 रुपये तर ऑलरेडी होता. बाकीचे ट्रक पण त्यांना वाले विचारा, बघा 20 बघा मुकादमचा वगैरे जो विषय आहे ना, तो नाही आम्ही हँडल केला तर मला सांगा. जर सगळे लोकलचे विषय आम्ही हँडल करतोय, मग काहीतरी जबाबदारी तुम्ही पण घेतली पाहिजे. पण मी त्या इथून मताचा काय आहे. होतं डायरेक्ट 3 रुपयाने 3 रुपये कुठे मागतोय मी 23 रुपये नाही म्हणत आहे, मी 22 रुपयावर म्हणतोय. 19 आणि 3 झालं पकड. नाही, 20 रुपयावर आहे. 20 रुपये नाही, रेट नाही, होता. नाही, नाही, सर. 19 अहो, रुपयाने मुकादमच्या आहे. चुकांमुळे- मी 1 वर्ष ऐकून झालं घ्या, आता चालू ऐकून आहे. घ्या, 19 ऐकून रुपयाने आम्ही मुकादमांच्या वागणुकीमुळे ते 19 रुपयावर काही गोष्टीचा व्यवहार काही वेळेसाठी चालू होता. नंतर तो रेट बदलला 20 रुपयावर. 20 रुपयावरून मी इकडे आलो साहेब. 19 रुपये रेट नव्हता, 20 रुपयाचा रेट होता. आम्ही पेमेंट करतो ना. आता काही ज्यांनी रेट लोकली वाढला तो विषय नाही म्हणत आहे. मी काय म्हणतो साहेब, 1-2 रुपये वाटतं तर ठीक आहे. 3 रुपये म्हणजे आहे, म्हणजे 22-23 पर्यंत जाणे शक्य नाही. त्याला आम्ही मानिनी पकडणार, पण त्याच्या एकाच्या चुकीमुळे काय फरक, बाकीची शिक्षा त्यांना मिळू नये एवढंच माझं म्हणणं आहे. सर मुकदम आणि मालकाला विचारून 19 रुपये. आता आम्ही मुकादम बंदच करतोय, मुकादम सिस्टम बंदच करून टाकतोय. मुकादम नाहीच, त्याच्यामुळे त्यांच्या गाड्यांचा विषय नाही आणि काहीच नाही. हळूहळू आम्ही मुकादम सिस्टम बंद करून टाकतो. आळू नाही, ताबडतोब बंद करून ताबडतोब बंद करून टाकतो. जर आपण एक विषय इकडे मांडतोय ना तर ताबडतोब मुकादम सिस्टम बंद. आणि जे गाड्यांचं आहे साहेब, वाळूचे रेट वाढले, खडीचे वाढले, फक्त चिऱ्यावरच हे काम. म्हणून आम्ही म्हटलं, कारण लॉस मध्ये धंदा करून फायदा काय, आम्हाला खर्चच मी होतोय तुम्हाला तेवढा. एक सांगते, लोकली सावंतवाडीत जर एक गाडी उतरवायची असते ना तर ती 30 रुपयाला उतरते. किती रुपयाला? मी बिल्डर आहे ना. ते सोडून दे, तू काय आहेस. 30 रुपयाला उतरते, बरोबर आहे. आता मला साहेब सांगा, 30 रुपये लोकल इथे ट्रान्सपोर्टला, तो त्याच्यामध्ये तर मी पडत सुद्धा नाही ट्रान्सपोर्टला. ही सावंतवाडीचं मी म्हणतोय. मग तुम्ही किती जो रेट लावतात, इट इज ॲट युअर डिस्पोजल, बरोबर आहे. त्याच्यावर तर आम्ही नियंत्रण आणू शकत नाही. म्हणून मी सांगतो, हा रेट जो आहे तो योग्य आम्ही विचार करून याच्यावर बसलेलो, बाकी काय नाही. त्याच्यात साहेब गाडीवाला लॉस होतो. कसं होणार? तुम्ही जो काय कॅरी फॉरवर्ड रेट आहे, नाही. जो काय कॅरी फॉरवर्ड रेट आहे तो तुमच्या साहेब बघा, नियंत्रणात आहे. आता तुम्ही सांगता, आता आमचा 19 होता, तुम्ही म्हणताय 20. 20 ने 3 कुठे गेला, 23 होतो. प्लस आता अहो 20 ने मी 1 रुपया कट केला, मी 22 वर सांगतोय. डिझेलचा 1 रुपया आम्हाला तर हे करावंच लागेल. अहो एक भाऊ, आमचं मी तर- 23चा 1 रुपया कॅन्सल केला मी तुमच्या आणि म्हणण्यावर. 20 वर करा साहेब. तुमचा मान नाही 20 वर. मग मीटिंगला काय अर्थच नाही ना. कसं मग आहे, मीटिंगला काय अर्थ नाही. नाही. मी जेव्हा आर्लेकर साहेबांशी बोललो, मी याच्यातला मधला मार्ग आपण काढू. आपल्याला बघा, चिऱ्याचा रेट वाढला नाही वगैरे, मी त्याच्यावर परत येत नाही. आपण एकदा एक स्टँड घेतल्यानंतर मग तुम्ही 25 रुपयांनी द्या, 30 रुपयांनी द्या, इट इज ॲट युअर डिस्पोजल, राईट ऑर रॉंग. त्याच्यामध्ये आम्ही काही बोलू शकत नाही. जर सावंतवाडीमध्ये 30 रुपयाला मिळतोय म्हणजे त्याच्यामध्ये 5,000 रुपये पर गाडी मागे निघतात, म्हणून ते निघतोय, म्हणून तिकडे होतो. तसंच तुम्हालाही हे आहे ना, फ्रीडम आहे ना. त्याच्यामध्ये आम्ही तर हस्तक्षेप करू शकत नाही. माझा विषय असा आहे की आपण जे काय सेलचा भाव पकडता त्याच्यामध्ये आम्ही बोलत नाही. सेलचा भाव तुमचा, पण आम्हाला धंदा करायला जो काय नुकसान होतंय ते आम्हाला आता इथपर्यंत आलंय, म्हणून आम्ही ह्या मीटिंगला बसलो. मी आर्लेकर साहेबांना बोललो की हे सगळं काय शांत करायची जबाबदारी तुमच्यावर आणि आमच्यावर आहे. आता ह्याच्यानंतर मी परत जाऊन बसणार तिकडे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, एक मधला मार्ग काढूया. म्हणून मी तुम्हाला 22 रेट बोललो. तुम्ही तुमचं ऐकला मी 30 सेकंड मध्ये सांगितलं की आता 23 नको, कारण का आपल्याला दोन्ही बाजू बॅलन्स ठेवायचे, बरोबर आहे. आपला मान मी ठेवला. आता ह्या मीटिंगचा मान ठेवून आपण हा विषय इथे क्लोज करूया, एवढीच फक्त विनंती करतो. लोकल सर परत नाही एकच बोलले सर परत काय एक मिनिट भाषा बोलले जरा. सर परत काय होणार, जर 2 रुपये वाढ झाली ना तर आमचे ब्लॉक्स आहे ना, परत ते लोक कॉन्ट्रॅक्टर लोक ते ब्लॉक्स घेणार आहे. तसं आहे, कॉन्ट्रॅक्टर ना सिमेंट ब्लॉक्स घेणार आहे, परत आम्हाला ना कोण घेणार नाही. साहेब मी तुम्हाला सांगू, एक विनंती करतो तुम्हाला साहेब, मला एक मिनिट साहेब, एक मिनिट. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की मार्केटमध्ये सिमेंट ब्लॉक जास्त चालू आहे
मग आपण परत रेटसाठी बोलूया. साहेब, जांबा दगड घेणारा जांबा दगडच घेतो. हा तो कधी सिमेंट ब्लॉकच्या मागे जाणार नाही. साहेब, हे तुमचाही अनुभव वेगळा असेल, माझाही अनुभव आहे. सर जांबा दगड घेणारा जांबा दगड घेतो. म्हणून माझी विनंती आहे, मी बघा साहेब, ह्या साहेबांचं जिथे येतं ना तिथे आम्ही काय, जिथे गोवा राज्य सावंत साहेब तिथे आम्ही डिस्प्यूट करायला येत नाही, आम्ही इकडे क्लोज करायला येतो. आता नुकसानीत मी माझ्या लोकांना नाही ना सांगू शकतो धंदा करा. बरोबर साहेब, एक रिक्वेस्ट आहे सर, आमच्यामुळे ना थोडं काहीतरी कमी करा ना साहेब. साहेब बघा, मी तुमचा आदर ठेवून बोलतो, ह्या साहेबांचा आदर ठेवून बोलतो. मी सगळं काय करून इथपर्यंत आलं ना, म्हणून मी ह्या लोकांना सांगितलं की बघा आपल्याला एका ह्याच्यावर थांबावं लागेल. 23च्या खाली या लोकांचं नुकसान आहे, तरी मी आता हे लोक नंतर शिव्या घालणार मला की तुम्ही 23चं 22 केलं, 23चं 22 केलं. त्या दिवशी मीटिंग मागून बोलू नका जरा please. त्या दिवशी मळेवाडला मीटिंग झाली तेव्हा त्यांचं प्रपोजल होतं की 22 रुपये स्टोन हे करायचं. आता 23 झालं सर. एक त्या दिवशी 22 एक मिनिट नाही, 23चा विषय नाही. 23 मी प्रपोजल दिला. ऐकून घ्या. हो एक मिनिट थांबा. ऐकून घ्या जरा मागे प्लीज जरा. 23 हा रेट मी ह्या साहेबांचा ऐकल्या काय बोललो, अजिबात 23 नको, आपल्याला हा विषय क्लोज करायचा बोललो का नाही. त्यांचं काय हे आहे थोडा महाराष्ट्रामध्ये त्यांना काय कॉम्प्रोमाइज करून टाकले. आपल्या वतीने कोण बोलणार असेल तर बोला. बोला. फॅन बंद केलं तर आवाज मोठा दोन वर्ष अगोदर आम्ही एकदा साहेबांवर आमची मीटिंग झाली, त्यावेळी 26 आम्ही एका ठिकाणी बसलो. ते वाळू विषय म्हणजे विषय होते ते आम्ही क्लिअर केलेले आणि तुमच्या शब्दाला 100% आम्हाला काही प्रॉब्लेम झाला नाही त्या वर्षी. त्याच्यानंतर आज 2 वर्ष उलटले. एवढा त्रास आहे ना, गाड्या पकडल्यानंतर तिथे 1.5-2 लाख रुपये फाईन होते आणि स्पेशली गोवा गाड्या मला वाटतं टार्गेट करून पकडल्या जातात, म्हणजे तहसीलदार किंवा कोणी अधिकारी असतात. पण फाईन होते, त्याच्यानंतर त्याच्यावर बॉन्ड द्यावं लागतं, त्याच्यानंतर परत ती केस चालते पुढे आणि परत जर सपोज गाडी ती भेटली तर परत त्याच्यावर आणि जो बॉन्ड केलेला असतो तो दंड परत आकारतात त्याच्यावर. हे काही विषय आहेत आणि तिथे आता गोव्यातील गाड्या जातात आणि तिकडच्या गाड्या गोव्यात येतात, म्हणजे दोन्ही बाजूने आहेत. मटेरियल जरी तिकडे आहे तरी आपलं गिराईक आपल्याकडे आहे. मग माझं असं म्हणणं आहे की पूर्ण असलेल्यांतर्फे मी म्हणतोय की आता आमच्या गाड्या तिकडे जातात ना, त्यावेळी जे दर आहेत त्यांचे ते दर वाढ केली जाते, म्हणजे 10,000ची 12,000, 13,000. हे तुम्ही कसं वाळूचं म्हणताय की वाळूचं पहिलं वाळूचाच विषय गेला. त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम आहेत. आमच्या गाड्या भरल्या जात नाही, तिकडनं भयंकर गाड्या इकडे येतात. दुसरं त्यांना डॉक्युमेंट नाही गाड्यांना. 6 वर्ष झाली गाड्या चालतात, त्यांना प्रॉपर डॉक्युमेंट पाहिजे, ते पासिंग नाही काही नाही, अशा गाड्या चालतात. त्याच्यावर सुद्धा आमचं, कारण ह्या गाड्या अशा चालल्या, कारण कसं वर्षाच्या वर्ष पासिंग करायला 1-1.5 लाख रुपये खर्च आहे, पण ते ना करण्याने त्यांना ते स्वस्त टाकणं किंवा आणि काहीतरी करणं, त्याच्यामुळे आम्हाला इथे गिऱ्हाईक करायला त्रास होतो. कस्टमरला आम्ही ज्यावेळी कस्टमरला समजा मी 10,000ने वाढ टाकतो तर मी इथे येऊन ती मला 20,000 किंवा 22,000 मिळायला पाहिजे. पण तिकडनं जे गाड्या येतात ते 16,000 17,000 टाकतात, त्याच्यामुळे गिऱ्हाईकचा गोंधळ होतो. हे सगळे विषय चालू आहे. जवळजवळ आता आमच्याकडच्या गाड्या सगळ्यात बंद आहेत जास्तीत जास्त, पण तिकडनं गाड्या येतात. हा आमचा एक मेजर इश्यू आहे. रेटचे इश्यू आहे, चिऱ्यांचं पण तेच आहे. आज चिऱ्यांचा दर ते सांगणार. वाळूचं एक मिनिट तुम्हाला सांगतो. जर आपला प्रशासनाकडून आपला जो काही प्रॉब्लेम तुम्हाला आढळतो तो जर विषय सुटला, तो सोडून मग दुसरा प्रॉब्लेम कुठला राहतो. प्रशासनाला जर आम्ही सांगितलं की का वाळू गरजेची आहे, बरोबर, ते आम्ही मागच्या वेळेस काय झालं होतं, जेव्हा सीएम साहेबांनी फोन केला होता, आपली मीटिंग बंद झाली. बरोबर. त्याच्यानंतर आपण ठरवलं की आपण आता कसं काम करायचं, सगळ्यांनी आपापली जबाबदारी ठरवली. बरोबर. आणि त्यानंतर आपल्याला काही काळ त्रास झाला नाही. बरोबर. प्रशासन त्याच्यानंतर काही अधिकारी बदलले. अधिकारी बदलल्यानंतर आम्ही त्यांना सांगत होतो, पण मला असं वाटलं की हे सगळं ठीक चालू आहे. माझ्यापर्यंत कोणी काय आलेलं नाही, तुम्ही आलात नाही किंवा आमच्या स्थानिक लेवलवरून कोण आलं नाही. आम्हाला वाटलं की सगळं सुरळीत चालू आहे. आता तुम्ही सांगताय तर मी जो काय मेसेज तेव्हा सीएम साहेबांचा तेव्हा होता, तोच मेसेज घेऊन मी परत प्रशासनाबरोबर बसतो आणि हे जे काय तुम्हाला वाटतंय की गाड्या पकडल्या जातात, नको ती कारवाई आमच्यावर होते, जी अयोग्य आहे ते मी सगळं तिकडे थांबवायला प्रशासनाबरोबर बसून त्यांना सांगतो की जे योग्य नाही ते तुम्ही करायचं नाही.
आम्हाला एक टायमिंग द्यायचं, म्हणजे एक टायमिंग, म्हणजे संबंध दिवस काही ह्या गोष्टी चालू शकत नाही कारण ते लिगल नाही. मी म्हणतो पहिलं जे काही आपलं पूर्वपार चालू होतं हो तेव्हा ते एकदा मला त्यांच्यावर बसलं पाहिजे की तुम्ही हे नवीन हे सगळे प्रकार का सुरू केले. बरोबर मलाही कळलं पाहिजे ना, तुम्ही आज सबमिशन करताय, लोकली मला कोण बोललं नाही, बरोबर तुम्ही मला सांगितल्यानंतर मी आता बसतो आता त्यांच्याबरोबर, कसं मग आहे- टायमिंगचा विषय करूया. बरोबर. आणि दुसरं कसं आहे, तुमच्याकडे डायरेक्टली काय आमचे म्हणजे बोलणं किंवा ह्या गोष्टी होत, त्याच्यामुळे तिकडेचे 3 संघटना आहेत, तिन्ही संघटनाच्या अध्यक्षांची आम्ही वारंवार वार्ता करतो, बोलतो. गेल्या वर्षी असं ठरलं की टेबलवर बसून, म्हणजे गोवा आणि महाराष्ट्राच्या तिन्ही आमची एक संघटना, तसेच तुमच्या तिकडच्या 3 संघटना बसून आम्ही रेट ठरवला. रेट बोलले जातात पण त्याचं फॉलोअप ते घेतच नाही, ते तुटले जातात तिथे. बघा आता मी तुम्हाला सांगतो, मी एकदा प्रशासनावर बसतो, तिकडचा मार्ग काढला तर मग संघटनेमधून काय त्या लोकांचं एकमत करायचं एकदा त्यांना विचारतो, तुम्हाला एकदा बसवतो त्यांच्याबरोबर, तो मार्ग काढू शकतो. तो काय एवढा मोठा रेटचा काय एवढा हा, मग ते मोठा, होऊ शकतं. फक्त प्रशासनामध्ये जे काय तुम्हाला वाटतंय की काहीतरी चाललंय ते कशामुळे चाललंय ते आता मला तुम्ही आता लक्षात आणून दिलं, ते मी एकदा बसतो आणि त्याच्यातला मार्ग पहिला काढतो. मग तुमच्या रेटसाठी तुम्हाला एकदा बोलवतो, आपण एकदा समोरासमोर बसून तो मार्ग मिटूया. सगळ्यांना बोलवतो, तिन्हीच्या तिन्ही. बरं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता जे तिथे वाळू काढतात ते लोक, ज्यांची होडी आहे त्यांनीच आता गाड्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते काय करतात, वाळू द्यायला तयार नाही. तो एक प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं आलं, आपलीच होडी, आपलीच वाळू आणि आपलीच गाडी. मार्केट शेवटी गोव्यातच आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, सगळ्या दोन्ही बाजूने व्यवस्थित राहिलं तर ते आम्हाला पण बघा व्यवस्थित माझं चालायला तेच म्हणणं आहे की पहिलं तुम्हाला जे मेजर प्रॉब्लेम काय आहे की ही सगळी जी काय पकडापकडी आहे कारण नसताना ती थांबली पाहिजे. बरोबर. हे तुमचं मेजर आहे. बरोबर रेटचा तुमचा विषय दुसरा आहे. बरोबर. रेटचा विषय सुटला, त्याच संघटनेला आपण हा तिसरा विषय द्यायचा. ठीक आहे. मग मार्ग तिकडचा मार्ग आहे. बरोबर दुसरा विषय सुटला तर तिसरा विषय सुटणार. बरोबर बरोबर. बरोबर. म्हणून मी आता उद्या माझं अधिवेशन आहे, जुलै 10 पर्यंत माझं अधिवेशन आहे, तरी सुद्धा मी या आठवड्यात एक मीटिंग बोलवतो प्रशासनाची, त्यांच्यावर बसतो आणि तुम्हाला मी सांगतो काय घडलं ते. जसं CM साहेबांनी तेव्हा सांगितलं होतं तो आम्ही ते डोक्यात धरून चाललोय की ते सगळं व्यवस्थित चाललंय. मला जेव्हा आर्लेकर साहेबांचा फोन आला की हे साहेब काय परत डिस्टर्बन्स सुरू झालंय, तेव्हा मला लक्षात आलं, तो पण मला माहित नाही, तो पण हा चिऱ्याचा विषय, वाळूचा विषय तर आता तुम्ही नवीन काढला. चिऱ्यांचा म्हणजे दोन्ही आहेत विषय, चिऱ्यांचा विषय हा झाला वाळूचा. हे 3 तुमचे जे काही सबमिशन आहेत ते घेऊन एकदा परत पुढच्या आठवड्यात मी तुमच्यावर बसतो, विषय आपण सोडू. मी सन्मान्य आमदार प्रवीणजी आर्लेकर साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन, मग तो वाळू विषय असू दे, चिरा विषय असू दे, हे सगळे विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन सन्मान्य आर्लेकर साहेबांनी आणि माझं बोलणं झालं. खरं तर आर्लेकर साहेबांचे आणि माझे कौटुंबिक संबंध आहेत. राणेसाहेब स्वतः आणि आमचे आर्लेकर साहेब अतिशय अनेक वर्षांपासूनचे हे संबंध, आणि आम्हाला असं वाटलं की हा विषय सुटला पाहिजे, लोकांना त्याच्यातून त्रास होता कामा नये, कोणाच्या व्यवसायाला त्रास होता कामा नये, म्हणून आम्ही भेटायचं ठरवलं. तर मीच आर्लेकर साहेबांना बोललो की साहेब मी येतो तुमच्या घरी आणि आपण हा विषय सोडूया. आता बऱ्यापैकी मी आपल्याला जे काही आमचं संभाषण झालं ते तुमच्या समोर झालं. ज्यांना फोन लावायचे होते त्यांना तुमच्या समोर मी फोन लावलेले आहेत, आणि प्रशासनाबरोबर, सिंधुदुर्ग प्रशासनाबरोबर जी बैठक घ्यायची ती मी येणाऱ्या आठवड्यात घेणार आहे. शेटेजींशी माझं बोलणं झालंय. इथून पुढे कम्युनिकेशन, कोऑर्डिनेशन हे अधिक चांगलं राहील, एवढंही मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने सांगतो. आर्लेकर साहेब, मी आणि संबंधित संघटनेचे सन्मान्य शेटेजी आम्ही ठरवलंय की आपण चांगल्या वातावरणामध्ये हे विषय आपल्याला सोडवायचे. जवळपास हे सुटणारे विषय, कुठेच असं टोकाची भूमिका तुम्हाला लक्षात आली असेल कोणी घेतलेली नाही, घेणार सुद्धा नाही. महाराष्ट्राचे आणि गोवा राज्याचे जे संबंध आहेत ते नेहमी चांगले राहिलेले आहेत, आई मावशीचे राहिलेले आहेत. म्हणून कधीही आमच्या संबंधांमध्ये व्यत्यय येईल, प्रॉब्लेम येईल, असं कधी आमच्याकडून होणार नाही, याची दखल आम्ही नेहमी घेत असतो. सन्माननीय गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत साहेब हे देखील, यांना मानणारी लोक आम्ही आहोत. अतिशय एकदम पॉझिटिव्हली सन्माननीय प्रमोद सावंत साहेब अनेक विषय हाताळत असतात. मला या विषयामध्ये पण मागच्या वेळेस सन्माननीय सावंत साहेबांचाच फोन आला होता आणि आम्ही तेव्हाही एकत्र बसून त्याच्यातला मार्ग काढला होता. आता परत काढू
आणि महाराष्ट्राचे आणि गोवा राज्याचे संबंध अधिक चांगले कसे होतील, कोणालाही व्यावसायिक दृष्टीने त्रास होणार नाही, या दृष्टिकोनातून आम्ही आता पावलं टाकलेली आहेत. ह्याच्यामध्ये नक्की आम्ही यशस्वी होऊ. मी परत एकदा आर्लेकरजी आणि आमचे शेटेजी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण जेवढे लोक इथे आलात संघटनेच्या वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. हांगासर मिटींग जाल्ली आसा जे आयज आमचो म्हाजो बरो मित्र आमचो निलेश राणे आयज तो घरा कडेन येवन हांगासर तेणी आमचे स्वताचे येवन स्वता तेणी हांगासर सगळे आमच्या महाराष्ट्राचे जितले आसा पळय रेवेकार, आमचे कडेकार, तशेंच आमचे फातर जे करतात, तशेंच आमच्या हांगासरले बी हांवें आख्ख्या गोंयचे भर सगळे ड्रायव्हर आमचे कमिटी आसा सगळे तांकां सगळ्यांक आपयल्ले आसा. तांकां बसोन आयज मिटींग जाल्ली आसा. तेणी फकत सांगलेलें आसा ज्यो रेल्वेचे कितें प्रॉब्लम आहा ते आपण सॉल्व करून एज फास्ट ते दिता आनी ते करून घेता म्हणून सांगलेलें. तेणी जस्ट 8 दीस दिल्ले आसा. 8 दिसां भितर सगळ्यांक घेवन बसया आनी ते कितें आहा ते प्रॉब्लम एकदां सॉल्व करया म्हणून. आनी जशें तेंचे फातरांचे एक हें उरलेलें आसा, तेंचे रेटीक लागून मातशे प्रॉब्लम जाता. तेंची रेट 22 म्हणटा ते जाल्यार तांकां ते 22 परवडना. ते म्हणटा 21चेर हें करचें फायनलायज. ताका लागून तेणी सांगलां की आयच्या भितर तुमी मिटींग घेयात, उलयात, डिस्कशन करात. तशेंच आपुणूय तेंच्या कडेन डिस्कशन करून मागीर हेजेर खंयसर तरी आमी हेजेर सोल्युशनाचेर येवया म्हणून. आनी तेंची कामां आतां एज फास्ट सगळीं जातली. तेंच्यांनी काय भिवपाची गरज ना. तो निलेश राणे जो आसा तो म्हाजो बरो मित्र आसा आनी खूब वर्सांची आमची दोस्ती आहा. ताका लागून आयज तेज्या कडेन हांव बरें बरें हें घातलेलें आसा. कितें तेणी सांगलेलें आसा कितें आहा पळय ते गोंयचे प्रॉब्लम आपण सॉल्व करून दिता म्हणून. ते इतलीं वर्सां रेंव ही आमकां सगल्यांकूच जाय गोंयान म्हणटा ते, नाजाल्यार हें कन्स्ट्रक्शन सगळें बंद पडटलें. ताका लागून रेल्वेक लागून लोकांनी खंयसर हें करचें न्हू. कित्याक जे रेंव येता पळय ती आमकां रेंव ना जाल्यार आमी घरां बांदूंक शकचे ना. तशेंच आमचे फातरूय बी हे मटेरियलाक खंयसर बंद पडत जाल्यार आमी फुडें आमकां घरां बांदूंक मेळची ना लोकांक जी घरां बांदता पळय तांकां. ताका लागून हेजेर खंय तरी कॉम्प्रोमायज जावपाची खूब गरज आसा. ताका लागून तांकां सगळ्यांक आयज घेवन बसलेलो आनी जे आयज तो आश्वासनूय दिवन गेल्लो आसा आपण तुजे एज फास्ट जे प्रॉब्लम कितें गोंयकारांचे आहा पळय ते सॉल्व करून दिता म्हणून. तशेंच तेंचेय बी हांकां फोन मारून तेणी ऑलरेडी सांगलेलें आसा तेंची मिटींग जातली आनी 8 दिसां भितर जे कितें प्रॉब्लम आसा जे ड्रायव्हरांचे आमच्या ट्रान्सपोर्टाचे जे आयज आमचे ट्रकवाल्यांचे ते एज फास्ट ते 8 दिसां भितर प्रॉब्लम सॉल्व करून दितले. आयज विषय म्हणजे काल आमी साहेबांकडे येयल्ले आमचे आमदाराकडे. आमचो एक विशय आहा सद्याक आतां कितलीशींच वर्सां चालू आहा विशय. जाय त्या टायमार आमी फुडें वचत आसा. जेन्ना आमी रेंव घेवन येता भायल्याच्यान आमी कुडाळच्यान रेंव येता, जो चिरे येता, हो विशय दर वेळा कितें जाता आयज जो स्थानीक गाडयेवालो आहा जो फक्त गाडी आहा तेची आनी तो ट्रान्सपोर्टेशन करता तेका हे सगळे लॉसीस ते बेर करचे पडटा. रेट वाडटा अचानक, खणवालो जाल्यार डायरेक्ट रेट वाडयता. हे रेट वाडचे न्हू, खंय तरी तांकां एक इंटिमेशन दिवन मागीर ते फुडें वचचे अशें काही प्रॉब्लेम आसा. आनी तेतून कशें आहा हे आतां जे खणीवाले आसात जावं रेंववाले जे स्वता रेंव काडटा ते स्वता आपल्या गाडयान हाडटा आनी मार्केट हांगा कॉलेप्स करता. हे जावचें न्हू. ताका लागून कितें जाता जे कोण फक्त गाडयेचेर आपलो बिझनस करून आपले जो हे आर्थीक वेव्हार करता पळय ताका खंय तरी त्रास जाता तेचो, तो जावचो न्हू. त्याच्या खातीर आमी सरा कडेन काल एक उलयल्ले की सर आमचो अशे विशय आहा. तेन्ना सरान ताबडतोब निलेशजी राणेंका फोन मारून तेंच्याची आमी मिटींग घेवन ही आयज मिटींग जाली ती आयज ती मिटींग तेंच्यांनी घेवन तेंच्या कडेन हे विशय मांडले आनी तेंच्यांनी आमकां आतां ह्या मिटिंगेन आश्वासन दिलें की हे जे कांय तुमचे विशय आमचे जे विशय आसात ते आमी क्लियर करुया म्हणून जातातले बेगीन. आनी तशेंच कित्याक लास्ट टायम जाली 2 वर्सां अशेंच एकदां रेल्वेचो प्रॉब्लेम जाल्लो. त्या टायमार आमी CM सर आनी तशेंच निलेश राणे हे आसले त्या मिटिंगेन आनी तेंच्यांनी व्यवस्थीत तो विशय हँडल करून आमकां खंय तरी न्याय दिलो. आतां त्याच प्रमाणे आतां हो परतून एकदां विशय येयलो ते तशेंच आयज आमच्या साहेबांकडे येवन हय आमची जी मिटींग जाली ते तशेंच तेंच्यांनी आयज आश्वासन दिल्लें आसा. आमी पळोवया काय. फक्त एकच कितें जाला जो रेट तेंच्यांनी चिऱ्यांचो सांगला आमकां जे कांय तरी म्हाका दिसता अशें दिसलें की ऑलरेडी ते ठरोवनच येयल्ल्या सारकें आनी त्याच रेटाक आमी फायनलायज करतले म्हणून. ते खंय तरी आमकां आमच्या सगळ्या गाडयेकारांक तो रेट हो मान्य ना. सो आमी आतां मिटींग घेवन तेचेर कितें करचें फायनल निर्णय ते आमी सांगतले सराक आनी सर फुडें वचलो ते. आणि पुढे समाज विशय सेटल जायना अशी गोष्ट ना. विशय सेटल 100% जातलो. प्रत्येक वेळा जी समोरची व्यक्ती हा जो माल विकणारो आसा तो आपण ताणूनच धरता. पण शेवटी कसं आयज जर आम्ही म्हणतो का आम्ही तो रेट सांगता त्या रेटाक मान्य आसा. पण काय आसा ते थंयसरले जे स्थानिक ते लोक आसात जे खणी ते माल मटेरियल काडटात तेंचे गाडयो बंद जावपाक जाय. तशेंच ते भायले परप्रांतीया खातीर आयज आमी रस्त्यार झगडटा
की कमी जावचे. आयज आमच्या स्थानिक नीज गोंयकारांचो धंदो खंय तरी कमी जाला, त्याच्या खातीर आमी काम करता. तेंच्यांनी त्या लोकांनी तांकां आपल्या नांवाचेर गाडयो घेवन दिल्ले आसा, ते गाडयो खंय तरी बंद जावपाक जाय. मटेरियल तुमचे मटेरियल जाल्यार गिरायक आमचे, हो खंय तरी विशय आसा. तेका लागून हेचेर हो जो तोडगो येवपाक जाय तो येतलो 100%.